उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। वेंगुर्ल्यात गुरुवारपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्यात वाढ पाहायला मिळाली। या पावसामुळे तालुक्यातील नदी ओहोळ तुडुंब भरून वाहत होते, तर होडावडा तळवडे या गावांना जोडणाऱ्या मुख्य नदीच्या पुलावर पाणी आल्याने सावंतवाडी तुळस मार्गे वाहतूक ठप्प होती। वेंगुर्ला तालुक्यात गुरुवारपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्यात वाढ पाहायला मिळाली। या पावसामुळे तालुक्यातील नदी ओहोळ तुडुंब भरून वाहत होते। यामुळे होडावडा आणि तळवडे गावांना जोडणाऱ्या सावंतवाडी तुळस मार्गे वेंगुर्ला मुख्य रस्त्यावरील नदीच्या पुलावर पाणी आल्यानं पहाटेपासून सकाळी 11 पर्यंत वाहतूक ठप्प होती। तर केळूस, तुळस, मातोंड टाती भागात नदीचं पाणी शेतात घुसल्यानं नदी शेजारील संपूर्ण भातशेती पाण्याखाली गेली होती। या पावसामुळे चिपी येथील शंकर चंद्रकांत सावंत यांच्या घरालगत असलेल्या घळणीवरील बांधकाम कोसळून नुकसान झालं। या व्यतिरिक्त आजच्या दिवशी कोणत्याही प्रकारची मोठी हानी झाली नाही। गेल्या 24 तासात तालुक्यात 175 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असल्याची माहिती तालुका आपत्ती कक्षाकडून देण्यात आली आहे। दरम्यान दुपारच्या सत्रात पावसानं काही प्रमाणात विश्रांती घेतली, तरी पुन्हा सायंकाळी मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।